आता आपण सोडवणार आहोत प्रॅक्टिस सेट 2.4. त्यामधला फर्स्ट क्वेश्चन आहे आपला मल्टिप्लाय. त्याच्यामधला फर्स्ट आपला सब क्वेश्चन आहे इन द स्क्वेअर रूट 3 मल्टिप्लाय विथ इन द स्क्वेअर रूट 7 मायनस इन द स्क्वेअर रूट 3. आता आपल्याला नियम काय आहे इथे दाखवतो आहे. इन द स्क्वेअर रूट 3 ने आपल्याला ब्रॅकेटमधल्या प्रत्येक नंबर्सला मल्टिप्लाय करायचं आहे. मग आपण खाली लिहून घेऊया. कशा प्रकारे लिहून घेऊया. इन द स्क्वेअर रूट 7 इंटू 3, कारण दोन्ही इन द स्क्वेअर रूट आहे म्हणून आपण 7 इंटू 3 एकत्र लिहून घेतलं. मायनसचं साईन ॲज इट इज लिहून घेतलं. इन द स्क्वेअर रूट 3 इन द स्क्वेअर रूट 3 दोन्ही लिहून घेतले. म्हणजे याचा आन्सर काय आपला आता येईल 7 3 जा 21 मायनस इन द स्क्वेअर रूट 9. म्हणजेच काय होईल तो आपला इन द स्क्वेअर रूट 21 मायनस 3 इन द स्क्वेअर रूट 9. म्हणजे स्क्वेअर रूट 9 आपला स्क्वेअर रूट काय आहे त्याचा 3 आहे म्हणून आपण लिहिलं 21 मायनस 3. किंवा हेच आपल्याला आन्सर आणखीन कशा प्रकारे लिहिता येईल तर ते आपल्याला लिहिता येईल -3. आता त्याच्यापुढे कोणती साईन आहे म्हणजे प्लसची साईन आहे. प्लस इन द स्क्वेअर रूट 21. कसेही नंबर लिहा, कसेही लिहा आन्सर. इन द स्क्वेअर रूट 21 मायनस 3 लिहा किंवा -3 प्लस इन द स्क्वेअर रूट 21 लिहा. आपला आन्सर बरोबर येणार आहे, आपल्याला मार्क मिळणार. या क्वेश्चनला आपल्याला मार्क आहेत 1. आपल्याला स्टेप बाय स्टेप जरी काही म्हटलं तरी हाफ ऑफ मार्क्स जरी म्हटलं आपण एवढ्या सगळ्या स्टेप लिहिल्या गरज नाही आहे. एकदा तुम्ही चांगल्या प्रकारे त्याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला ते लिहिता येणार आहे. याला एकूण मिळून आपल्याला मार्क आहे 1. आपला सेकंड क्वेश्चन आहे याच्यामधला इन द ब्रॅकेट इन द स्क्वेअर रूट 5 मायनस इन द स्क्वेअर रूट 7 ब्रॅकेट क्लोज इन द स्क्वेअर रूट 2. म्हणजे इन द स्क्वेअर रूट 2 ने आपल्याला सगळ्याला मल्टिप्लिकेशन करायचे. आपण लिहायला घेऊया. इन द स्क्वेअर रूट 5 इंटू 2 मायनस इन द स्क्वेअर रूट 7 इंटू 2. आन्सर काय येईल 5 2 जा 10 इन द स्क्वेअर रूट 10 मायनस इन द स्क्वेअर रूट 14. आता ॲज इट इज लिहा किंवा लिहा -14 प्लस इन द स्क्वेअर रूट 10. कोणताही आन्सर लिहा, तुमचा आन्सर करेक्ट आहे. पहिलं हे लिहा, पहिलं ते लिहा. थर्ड क्वेश्चन आहे आपला इन द फर्स्ट ब्रॅकेट 3 इन द स्क्वेअर रूट 2 मायनस इन द स्क्वेअर रूट 3 ब्रॅकेट क्लोज. सेकंड आहे आपला 4 इन द स्क्वेअर रूट 3 मायनस इन द स्क्वेअर रूट 2 ब्रॅकेट क्लोज. आता आपण काय करूया सेकंड नंबरनी जे आहे ते फर्स्ट नंबरच्या आपल्या ब्रॅकेटमध्ये आपण मल्टिप्लिकेशन करून घ्या. तुम्ही कशाही प्रकारे केलं तरी तुमचा आन्सर सेम येणार आहे. आपण लिहिलं इथे इन द फर्स्ट ब्रॅकेट 4 इन द स्क्वेअर रूट 3 इन द स्मॉल ब्रॅकेट 3 इन द स्क्वेअर रूट 2 मायनस इन द स्क्वेअर रूट 3 ब्रॅकेट क्लोज. मायनसची साईन ॲज इट इज आलेली आहे आपली. मग आपण दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहिलं इन द स्क्वेअर रूट 2 इन द स्मॉल ब्रॅकेट 3 इन द स्क्वेअर रूट 2 मायनस इन द स्क्वेअर रूट 3 ब्रॅकेट क्लोज. आता आपण मल्टिप्लिकेशन त्या ब्रॅकेटच्या आतमध्येच करून घेऊया आणि मग नंतर आपण त्याला बाहेर काढूया. ओके, म्हणजेच काय झालेलं आहे 4 इन द स्क्वेअर रूट 3 इंटू 3 इन द स्क्वेअर रूट 2 मायनस 4 इन द स्क्वेअर रूट 3 इंटू इन द स्क्वेअर रूट 3 मायनस इन द स्क्वेअर रूट 2 इंटू 3 इन द स्क्वेअर रूट 2 मायनस इन द स्क्वेअर रूट 3 इंटू इन द स्क्वेअर रूट 2. ओके, आता इथे काय झालेलं आहे 4 3 जा
काय होईल ते आपण एकत्र लिहून घेऊ. 4 3 म्हणजे आपण कंप्लीट नंबर्स आहेत, होल नंबर्स जे आहेत त्यांना एका ब्रॅकेटमध्ये घेतलेलं आहे. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपण इन द स्क्वेअर रूटचे दोन्ही नंबर्स घेतलेले आहेत. इन द स्क्वेअर रूट 3 इंटू इन द स्क्वेअर रूट 2. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय केलं आपण, होल नंबर्स जे आहेत त्याचं मल्टिप्लिकेशन केलं. इथे काय होतं, 4 इन द स्क्वेअर रूट 3, इथे काहीच नाही म्हणजे 1 आहे म्हणून 4 इंटू 1 आणि इन द स्क्वेअर रूट 3 इन द स्क्वेअर रूट 3. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपण इथे सरळ सरळ होऊ शकते म्हणून 3 इंटू इथे काहीच नाही म्हणजे 1 आहे म्हणजे 3 आणि इन द स्क्वेअर रूट 2 इन द स्क्वेअर रूट 2 म्हणजे 4 म्हणून इन द स्क्वेअर रूट 4 मायनस इन द स्क्वेअर रूट 2 इन द स्क्वेअर रूट 3 म्हणजे आपला आन्सर आहे 3 2 6 इन द स्क्वेअर रूट 6. आता मल्टिप्लिकेशन करून घेऊया. इन द फर्स्ट ब्रॅकेट 3 4 12 3 इंटू 2 6 म्हणजे आन्सर आलं 12 इन द स्क्वेअर रूट 6 मायनस 4 1 4 इन द स्क्वेअर रूट 3 इन द स्क्वेअर रूट 3 म्हणजे 9 आन्सर आलं. इन द स्क्वेअर रूट 9 होतं म्हणजे त्याचा आन्सर आपलं येतं 3 म्हणून दिलं 4 इंटू 3 मायनस 3 इन द स्क्वेअर रूट 4 मायनस इन द स्क्वेअर रूट 6. आता 12 इन द स्क्वेअर रूट 6 मायनस 4 3 12 आता आपण ब्रॅकेट्स ओपन करून घेऊया म्हणून मायनस आय म्हणजे आतमधल्या नंबर्सचं काय करायचं आपल्याला, अपोजिट नंबर्स प्लस करायचे. इथे काय आहे प्लस आहे दिलेलं नाही म्हणजे प्लस आहे म्हणजे मग त्याचा काय होईल, अपोजिट नंबर मायनस म्हणजे आपण लिहिलं मायनस 3 इन द स्क्वेअर रूट 4 मायनसचा झाला अपोजिट नंबर प्लस इन द स्क्वेअर रूट 6. आता इथे आपण लिहूया 12 इन द स्क्वेअर रूट 6 मायनस 12. इथे काय करूया मायनस 3 हा जो आपला आहे इन द स्क्वेअर रूट 4 त्याचा आपला स्क्वेअर रूट काय येईल 4चा 2 म्हणून आपण लिहिलं 3 इंटू 2 लिहिलं कारण 3 मध्ये कोणती साईन नाही म्हणजे इंटूची साईन आहे इंटू 2 प्लस इन द स्क्वेअर रूट 6. आता काय झालं 12 इन द स्क्वेअर रूट 6 मायनस 12 3 2 6 प्लस इन द स्क्वेअर रूट 6. आता काय दिसतंय 12 इन द स्क्वेअर रूट 6 आणि इथे नुसता 1 इन द स्क्वेअर रूट 6 आहे. लाईक नंबर्स आहेत आपले इन द स्क्वेअर रूट 6 इन द स्क्वेअर रूट 6. इथे कोणताच नंबर म्हणजे काय आहे 1 आहे म्हणजे 12 प्लस 1 13 झालेले आहेत. मग आपण लिहिलं 13 इन द स्क्वेअर रूट 6 आणि मायनस 12 मायनस 6 म्हणजे आपला आन्सर काय येईल -18. या प्रश्नाला आपल्याला 2 मार्क मिळतील कारण आपल्याला आधी मल्टिप्लिकेशन करायचं आहे आणि मग आपल्याला तसं सिम्प्लिफिकेशन करायचं आहे, त्याला शॉर्ट करायचं आहे, सिम्प्लिफाईड करायचं आहे. ओके, म्हणून ह्याला मार्क मिळतील 2. या दोन्हींना 1-1 मार्क आहेत आणि ह्याला 2 मार्क आहेत. कोणता प्रश्न कसा येईल त्याप्रमाणे तुम्हाला मार्क असतील.